हा रेल्वे ट्रॅक, पलीकडे जी छोटी टेकडी दिसते तोच पिंपळास किल्ला। किल्ल्यावर जाण्यासाठी ही पाय वाट आहे, म्हणजे तो सोपा किल्ला आहे। जेमतेम 5 ते 10 मिनिटात आपण वर पोहोचू। एक छोट्याशा टेकडीवर वसलेला हा किल्ला आहे। पक्ष्यांचा किलबिलाट, हिरवीगार झाडी, खूप छान वाटतं। मला ऐकायला येत असे थोडासा ट्रेनचा आवाज। इकडनं रेल्वेचा ट्रॅक आहे जो दिव्यावरून वसईला जातो। आपण आता किल्ल्याच्या पाठीमागच्या साईडने आहोत। तुम्ही जर किल्ल्याची अवस्था बघत असाल तर खूपच वाईट आहे। पूर्ण पडझड झाली आहे किल्ल्याची। 15व्या शतकामध्ये या किल्ल्याची बांधणी झालेली आहे आणि अजूनही तो उभा आहे। आपण या किल्ल्याचा थोडा इतिहास समजून घेऊ। लोणावळ्याच्या डोंगर रंगामध्ये उगम पावणारी उल्हास नदी वसईजवळ अरबी समुद्राला मिळते। या नदीवरील कल्याण हे प्राचीन बंदर आहे। कल्याण बंदरातून माल विविध घाटमार्गांनी घाटांवरील बाजारपेठेमध्ये जात असे।
उल्हास खाडीमधून कल्याणपर्यंत जाणाऱ्या व्यापारी जलमार्गांचे रक्षण करण्यासाठी आणि त्यावर नजर ठेवण्यासाठी अनेक किल्ले आणि चौक्या उल्हास खाडीच्या आसपास बांधलेले दिसतात। त्यापैकीच हा पिंपळास किल्ला। खरं तर हा किल्ला नसून कोट आहे। कोट म्हणजे चौकी। कल्याणहून ठाण्याकडे जाताना पिंपळास 11 किलोमीटर अंतरावर आहे, तर ठाण्याहून कल्याणकडे येताना 15 किलोमीटर अंतरावर आहे। तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।